तोंडलीची भाजी। हाय फ्लेमवर कढई ठेवली आहे, त्यात 1 टेबलस्पून तेल टाकूया। तेल गरम झालं आहे, त्यात 6 ठेचलेल्या लसणाच्या पाकळ्या आणि 3 मिरच्या टाकूया। लसूण थोडा लाल होईपर्यंत परतवूया। लसूण थोडा लाल झाला आहे, 1 मोठा चिरलेला कांदा टाकूया। चवीनुसार मीठ आणि थोडी कढीपत्त्याची पाने टाकून परतवूया। कांदा परतला गेला आहे, गॅसची फ्लेम लोवर करूया। पाव टीस्पून हळद टाकूया। ही पाव किलो तोंडली धुवून याप्रमाणे कट केली आहे, ती ऍड करूया। झाकण लावून वाफेवर शिजवूया। याप्रमाणे प्रत्येक 2 मिनिटांनी भाजी हलवून घेऊया। दहा मिनिटं झाली आहेत, भाजी वाफेवर छान शिजली आहे। अर्धा कप खोवलेला नारळ आणि थोडी कोथिंबीर टाकूया। मिक्स करूया। एक मिनिट झाकण लावून शिजवूया। 1 मिनिट झाला आहे, तोंडलीची भाजी तयार आहे। तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा।